आपण आता टोमॅटोचं सार करायचं साहित्य पाहूया। 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत। हे मी स्वच्छ धुवून उकडवून घेणार आहे। त्यानंतर त्याची मिक्सरला पेस्ट तयार करून घेणार आहे। त्याचबरोबर इथे मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे। एक छोटा कांदा घेतलेला आहे। 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। छोटी वाटी एक खोबरं घेतले, त्यामध्ये मी हळद टाकलेली आहे। ते आपल्याला वाटताना हळद टाकायची। 5 ते 6 ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत। ओल्या मिरच्या हे आपण आपल्याला किती तिखट हवं त्यानुसार घ्यायचे आहेत। 1 चमचा धने घेतलेले आहेत। अर्धा चमचा बडीशोप घेतलेले आहे। अर्धा चमचा तांदूळ घेतलेले, तांदूळ घरातले कोणतेही। हे सर्व घातल्यामुळे काय होणार आहे, धने बडीशोपचा फार छान सुगंध येतो, चव छान लागते। त्याचबरोबर तांदूळ आहेत त्याने घट्टपणा येतो साराला। हे आपण थोडंसं गरम पाणी टाकून साधारण 15-20 मिनिटं ठेवून द्यायचे, जेणेकरून ते वाटताना चरचरीत राहणार नाही, छान वाटलं जाईल। आता टोमॅटो उकडलेले वेगळे वाटून घेणार आहोत आपण। हे कोथिंबीर मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायचे। त्याचबरोबर ओलं खोबरं, धने बडीशोप, तांदूळ, मिरच्या, कोथिंबीर, कांदा, लसूण हे सर्व एकाच वेळी वाटून घ्यायचे। आपण इथे टोप तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये मी थोडं तेल घालून घेते आहे। तेल जास्त घालण्याची गरज नाही। आता यामध्ये मी मोहरी घालते। तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जिरं सुद्धा घालू शकता। तडतडल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे। त्याचबरोबर हिंग घालायचे। हिंग घालून झाल्यानंतर हा आपण उकडवून वाटून घेतलेला टोमॅटो घालायचे। टोमॅटो आपण न उकडता सुद्धा वाटू शकतो, पण टोमॅटो जर उकडवून घेतला तर खूप चव छान लागते। त्यामुळे आपण टोमॅटो आधी उकडवून घ्यायचे। या मिश्रणाला कड आल्यानंतर आपण हिरवं वाटण जे केलं होतं ते घालून घ्यायचे। आधी थोडं पाणी घालून घेऊ। हे चांगलं मिक्स करून घेऊ। आता आपल्याला सार किती पातळ करायचं आहे तितकं आपण पाणी घालून घेणार आहोत। आता आपण यामध्ये मीठ घालायचे। चवीनुसार मीठ घालून घ्यायचे। या सारामध्ये थोडीशी पाव चमचा साखर घातली तरी खूप छान लागते। आपल्याला सार जर अजून आंबट करायचं असेल तर यामध्ये चिंच किंवा कोकम घालून घ्यायचं। मी यामध्ये कोकम घालते आहे, खूप छान लागतं। तुम्हाला आंबट कमी आवडत असेल तर चिंच किंवा कोकम नाही घेतलं तरी चालेल। साराला छान उकळी आलेली आहे। कोथिंबीर घालून घेऊ। टोमॅटोच्या साराची रेसिपी आपली तयार आहे। माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा। चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक यू।